नमस्कार, मी अर्चना घरगुती पदार्थ या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते। आजची रेसिपी आहे एग कटलेट। रेसिपी बघायच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज करा आणि लाईक करा। तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे। तर रेसिपीचं साहित्य आणि कृती बघून घेऊया। एग कटलेट बनवण्याचं साहित्य आहे गरम मसाला आहे अर्धा टेबलस्पून, काळी मिरी आहे हाफ टीस्पून, धनेपूड आहे 1 टेबलस्पून, 2 हिरव्या मिरच्या आहेत, 1 इंच आलं आहे, 4-5 लसूण पाकळ्या आहेत, हळद आहे अर्धा टीस्पून, त्यानंतर घरगुती मसाला आहे 1 टेबलस्पून, चवीपुरतं मीठ, 6 उकडलेली अंडी आहेत, ब्रेड क्रम्स आहेत। ब्रेड क्रम्स कसे बनवायचे तुम्हाला माहिती नसतील तर पटकन सांगते। व्हाईट ब्रेड असतो त्याला रोस्ट करायचा, त्यानंतर मिक्सरला फिरवून घ्यायचा, ब्रेड क्रम्स रेडी होतील। त्यानंतर एग व्हाईट आहे, 1 चिरलेला कांदा आहे, त्यानंतर कोथिंबीर आहे। एग कटलेट बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी अंडी किसून घेते। अंडा किसून रेडी झाले। आता याच्यामध्ये मी सगळे मसाले आणि बाकी सगळ्या गोष्टी ऍड करते। पहिला कांदा टाकते, त्यानंतर धनेपूड टाकते, मसाला टाकते, काळी मिरी टाकून घेते, गरम मसाला टाकून घेते, मीठ टाकते चवीनुसार, त्यानंतर हिरवी मिरची, आलं आणि लसूण मी किसून टाकते, आलं लसूणची पेस्ट रेडीमेड वापरण्यापेक्षा घरातलीच किसून टाका। याने काय होईल, फ्लेवर चांगला उतरतो। लसूण पण मी किसून घेते, तुम्ही ठेचून पण टाकू शकता। त्यानंतर कोथिंबीर टाकून घेते आणि आता हे चांगले मी मिक्स करणार आहे। आता मी कटलेट करून घेते। अशा प्रकारे मी सगळे कटलेट बनवून घेते। कटलेट बनून रेडी आहे। 6 अंड्यांमध्ये 16 ते 20 कटलेट बनतात। मी तुम्हाला एवढे आत्ता करून दाखवते। तेल तापेपर्यंत फ्राय करण्याची तयारी करून घेऊया। आता जे एग व्हाईट आहे त्याला वरती लावायचं आहे। एक कटलेट घ्यायचा हातावर, त्याला सगळ्या बाजूने जे एग व्हाईट आहे ते प्रॉपर लावून घ्यायचं। हळू लावायचं नाही तर हे तुटू शकतं। त्यानंतर मी याला ब्रेड क्रम्स मध्ये बुडवून घेणार आहे। अशा प्रकारे मी सगळं करून घेते। तेल गरम झाले, आता याच्यामध्ये मी कटलेट टाकून घेते। एक साइड पूर्ण फ्राय होईपर्यंत मी असंच ठेवणार आहे। 3 ते 4 मिनिटांनंतर कटलेट पलटून ठेवते। दुसरी साइड पण 2 ते 3 मिनिटं मी ठेवणार आहे फ्राय व्हायला। 3 ते 4 मिनिटांनंतर
साईड फ्राय झाली की नाही ते चेक करते. कटलेटची दुसरी बाजू पण 3 ते 4 मिनिटं मी फ्राय केल्यानंतर आता कटलेट रेडी आहेत. मी गॅस बंद करते आणि प्लेटमध्ये काढून घेते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा. घरी ट्राय करून बघा. तुम्ही घरी ट्राय केलेली रेसिपी कशी झाली ते पण कमेंट सेक्शन मध्ये कळवा. घरगुती पदार्थ या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि काय होईल जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपडेट करेल त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत.